Hello dear students, welcome to all of you. We are learning lesson number 1, basic concept in geometry, and yesterday we have to learn that conditional statement, converse, as well as postulate of Euclid's, as well as theorem, proof. Okay, so let's see first conditional statement. If a given statement write in the form of if and then. Okay, त्या स्टेटमेंटला आपण काय म्हणणार आहे? कंडिशनल स्टेटमेंट. इफ नंतरचा पार्ट येतो तो म्हणजे अँटीसिडेंट किंवा गिवन पार्ट, आणि देन नंतरचा पार्ट काय होणार आहे? कॉन्जुगेंट, दॅट इज टू प्रूव्ह पार्ट्स. ओके, त्यानंतर कॉन्व्हर्स. इफ अँटीसिडेंट आणि कॉन्जुगेंटची जेव्हा आपण पोझिशन चेंज करतो, ओके, किंवा इंटरचेंज करतो, अशा वेळी काय होतं ते कॉन्व्हर्स ऑफ गिवन स्टेटमेंट. त्यानंतर पॉस्च्युलेट. इकडचे पॉस्च्युलेट आपण 5 पॉस्च्युलेट बघितलेले. ओके, त्यानंतर जे काय पॉस्च्युलेट आपण केलेत, ऍक्सेप्ट केलेत, ते मॅथमॅटिकली किंवा लॉजिकली प्रूव्ह केलेत, त्याला आपण काय म्हणणार आहे? थेरम. आणि ज्या काय लॉजिकल आर्ग्युमेंट होतं त्याला आपण काय म्हणणार आहे? प्रूफ. ओके, आणि प्रूफचे 2 टाइप्स आहेत, एक तर डायरेक्ट प्रूफ आणि इनडायरेक्ट प्रूफ. त्यामध्ये आपण डायरेक्ट प्रूफ मध्ये एक थेरम आपण सॉल्व्ह केलाय. आज आपण काय करायचं आहे? इनडायरेक्ट प्रूफचा पार्ट बघायचा आहे. त्यामध्ये काय सांगितलं बघा, दिस टाइप ऑफ part with an assumption that is conjugate is false. Using it and the properties accepted earlier, we start arguing step by step and reach a conclusion. The conclusion is contradictory with the antecedent or a property which is already accepted. Hence, the assumption that the conjugate is false goes wrong. So, it is accepted that the conjugate is true. थोडक्यात मिनिंग समजावून सांगतो बघा. यामध्ये काय करायचं आहे, जे काय आपल्याला प्रूव्ह करायचं आहे, म्हणजे थोडक्यात कॉन्जुगेंटचा जो पार्ट आहे, जो आपल्याला प्रूव्ह करायचा आहे, तो आपण ॲज्युम करायचा आहे की तो फॉल्स आहे. ओके, आणि काय करायचं, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर मॅथमॅटिकली स्टेप्स किंवा लॉजिकली आपण ते आर्ग्युमेंट करत सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा. पण एका वेळी आपण असं येतो की किंवा आपल्याला असं जाणून येतं की जे काय आपण ॲज्युम केलेलं असणार आहे रॉंग आहे. मग आपण ॲज्युम केलेलं रॉंग असेल किंवा फॉल्स असेल तर ऑब्व्हियसली जे दिलेलं असणार आहे काय, ते असणार आहे काय? ट्रू असणार आहे. म्हणजे थोडक्यात एक एक्झाम्पल बघू आपण. समजा आपण एखादी एक वस्तू घेतली आणि काय घेतलं ते, किंवा एक अँसर आहे, थोडक्यात एका क्वेश्चनचा आन्सर आहे जे ट्रू आहे, पण आपण म्हणलो की नाही हे फॉल्सच आहे. आपण फॉल्स आहे म्हणून आपण समजा एखाद्या बुकमध्ये बघतो. बुकमध्ये बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की आपण जे काय अज्युम केले किंवा आपण जे काय पाहिले किंवा आपण जे काय म्हणतो की ते फॉल्स आहे, पण ऍक्च्युली बुकमध्ये जे ट्रू असतं, त्यामुळे आपल्याला असं लक्षात येतं की आपणच चुकीचं आहे किंवा आपण जे काय अज्युम केले ते रॉंग आहे. मग आपण अज्युम केले रॉंग असेल तर ऑब्व्हियसली जे दिलं आन्सर काय असणार आहे? करेक्ट असणार आहे. ओके, थोडक्यात. ओके, यानंतर आपण एक थेरम बघू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, एक स्टेटमेंट दिले बघा, अ प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2 इज ऑड. ओके, आता प्राईम नंबरची डेफिनेशन आपण काल पण बघितलेली, आज पण पुन्हा एकदा रिवाइज करतो. इफ अ नंबर इज डिव्हिजिबल बाय 1 अँड इटसेल्फ. ओके, इटसेल्फ म्हणजे स्वतः, देन गिवन नंबर इज प्राईम नंबर. ओके, म्हणजे ज्या नंबरला स्वतः आणि 1 न फक्त डिवाइड होतो तो त्याला काय म्हणतो आपण? प्राईम नंबर. आणि प्राईम नंबर कोणकोणते आहेत? 2, 3, 5, 7, so on. पण आता इथे कंडिशन दिले, जे काय प्राईम नंबर आहे इट इज ग्रेटर दॅन 2. आता फक्त आपण शब्दात लिहायचं असेल तर कोणकोणते नंबर येतील बघा? ग्रेटर दॅन 2. 2 तर येणार नाही. सो प्राईम नंबर कोणकोणते येणार? 3, 5, 7, 11. आता हे जे काय नंबर्स आहेत ते सगळे ऑड नंबर आहेत, हे आपल्याला माहिती आहे. फक्त आपल्याला हे काय करायचं आहे? प्रूव्ह करायचं आहे. सो पहिला आपण हे कंडिशनल स्टेटमेंटच्या फॉर्म मध्ये लिहून घेऊ. इफ P is a prime number, okay, greater than 2, then it is odd. ओके, म्हणजे थोडक्यात दिलेलं स्टेटमेंट आपण काय घेतलं? प्राईम नंबरला स्मॉल p मानलं. ओके, म्हणजे एक नंबर घेतला आपण. ओके, अँड इट इज ग्रेटर दॅन 2, म्हणजे तो ग्रेटर दॅन 2 आहे. देन इट इज ऑड. मग हे आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे? इट इज अ ऑड नंबर. ओके, गिवन मध्ये काय येणार बघा? इफ नंतरचा पार्ट म्हणजेच काय येणार? गिवन, म्हणजेच p इज प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2. आता त्याचा दुसऱ्या शब्दात जर बघायचं असेल तर काय येणार? दॅट इज 1 अँड p आर द ओनली डिवायझर ऑफ p. म्हणजे त्या p ला फक्त 1 आणि त्याच नंबर म्हणजे p न डिवाइड होणार आहे. ओके, हे इम्पॉर्टंट आहे बघा. देन टू प्रूव्ह. देन नंतरचा पार्ट काय येणार? टू प्रूव्ह. देन p इज अँड ऑड नंबर. आपल्याला प्रूव्ह काय करायचा आहे? जो काय p नंबर आहे किंवा जो प्राईम नंबर आहे तो आपल्याला ऑड नंबर प्रूव्ह करायचा आहे. लेट्स सी प्रूव्ह.
ओके, आता आपण इथं इनडायरेक्ट प्रूफनं जायचं आहे, म्हणजे थोडक्यात जे काय प्रूव्ह करायचं आहे ते आपण रॉंग समजायचं. ओके, किंवा फॉल्स समजायचं. लेट अस सपोज दॅट पी इज नॉट अन ऑड नंबर, म्हणजे जो आपल्याला प्रूव्ह करायचं पी इज ऑड नंबर ते आपण ॲज्युम काय करायचं, पी इज नॉट अन ऑड नंबर. सो लेट सी. आता जर पी ऑड नंबर नसेल तर तो काय असणार आहे, इवन नंबर. कारण की नंबर्समध्ये दोनच टाईप्स येतात, एक तर इवन नंबर और ऑड नंबर. ओके, जर तो नंबर ऑड नंबर नसेल तर तो काय असणार, ऑब्विसली इवन नंबर. सो पी इज अन इवन नंबर. आता इवन नंबरची डेफिनेशन काय, इफ अ नंबर इज डिव्हिजिबल बाय 2. ओके, म्हणजे ज्या नंबरचा डिवायझर 2 येतो तो म्हणजे इवन नंबर. म्हणजेच पुढे लिहिले बघा, दॅट फोर देअरफोर डिवायझर ऑफ पी इज 2. म्हणजे थोडक्यात पी ला 2 न डिवाइड होतं. हे इम्पॉर्टंट आहे बघा, पी ला कशाने डिवाइड होतं आपण, 2 न. इक्वेशन नंबर 1 हे आपण ॲज्युम केल्यामुळे आलं. पण तुम्हाला गिवन मध्ये काय दिले, बट इट इज गिवन दॅट पी इज प्राईम नंबर. पी काय बघा, प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2. ओके, 2 पेक्षा काय, 2 पेक्षा ग्रेटर आहे, त्यामुळे तो काय असणार आहे, प्राईम नंबर आहे. आणि त्याला कशाने डिवाइड होतं, फक्त 1 अँड पी न. ओके, म्हणजे आता बघा इक्वेशन नंबर 1 मध्ये काय सांगितलंय, पी ला 2 न डिवाइड होतो. ओके, हे आपण ॲज्युम केल्यामुळे पी ला 2 न डिवाइड होतं. पण खाली काय सांगितलं गिवन मध्ये, पी ला 1 अँड पी न डिवाइड होतं, 1 अँड पी न. ओके, म्हणजे हे दोन्ही एकमेकांच्या अपोजिट आहेत बघा, दॅट इज इट इज कॉन्ट्राडिक्टरी. ओके, स्टेटमेंट 1 अँड स्टेटमेंट 2 आर कॉन्ट्राडिक्टरी, म्हणजे एकमेकांच्या अपोजिट आहे. ओके, द अझम्पशन दॅट पी इज ऑड इज फॉल्स, म्हणजे जे काय आपण ॲज्युम केले ते रॉंग आहे. आपण ॲज्युम केलेलं रॉंग असेल तो ऑब्विसली दिलेलं काय असणार आहे, ट्रू असणार. दॅट इज दिस प्रूव्ह दॅट अ प्राईम नंबर ग्रेटर दॅन 2 इज ऑड. ओके, लेट्स सी नेक्स्ट वन, प्रॅक्टिस सेट 2.2. ओके, लेट्स सी फर्स्ट क्वेश्चन. राईट द फॉलोइंग स्टेटमेंट इन इफ अँड देन फॉर्म. इफ अँड देन म्हणजे काय, कंडिशनल स्टेटमेंटच्या फॉर्ममध्ये आपल्याला इथे लिहायचं आहे. बघू आपण पहिलं स्टेटमेंट, द अपोजिट अँगल्स ऑफ अ पॅरलोग्राम आर कॉन्ग्रंट. काल जसं आपण रोम्बसचं बघितलेलं तसंच आपल्याला सेम करायचं. आता पॅरलोग्राम इट इज अ टाईप ऑफ क्वाड्रिलॅटरल. मग आता यामध्ये इफ अँड देन मध्ये कसं होणार, इफ द क्वाड्रिलॅटरल इज पॅरलोग्राम देन इट्स अपोजिट अँगल्स आर कॉन्ग्रंट. ओके, जसं रोम्बसचं लिहिलेलं तसंच लिहिलंय बघा, इफ अ क्वाड्रिलॅटरल इज पॅरलोग्राम, म्हणजे जर थोडक्यात दिलेला क्वाड्रिलॅटरल हा पॅरलोग्राम असेल तर त्याचे अपोजिट अँगल्स काय असणार आहेत, कॉन्ग्रंट. द डायगोनल्स ऑफ रेक्टँगल आर कॉन्ग्रंट. आता वरच्या सारखंच आहे, सेम आहे, फक्त पॅरलोग्रामच्या ठिकाणी रेक्टँगल येईल बघा. बघा, इफ द क्वाड्रिलॅटरल इज रेक्टँगल देन इट्स डायगोनल्स काय सांगितले, आर कॉन्ग्रंट. सो इट्स डायगोनल्स आर कॉन्ग्रंट. नेक्स्ट वन, in an isosceles triangle the segment joining the vertex and the midpoint of the base is perpendicular to the base. आता थोडक्यात पहिला याचा मिनिंग समजावून घेऊ. ओके, आयसोस्केल्स ट्रायंगल मध्ये सेगमेंट जॉईनिंग केला व्हर्टेक्सचा आणि मिड पॉईंट ऑफ द बेसचा, म्हणजे बेसचा मिड पॉईंट आपण जॉईन केला तर तो काय असणार आहे, परपेंडिक्युलर असणार आहे. आता इफ अँड देन मध्ये कसं होणार, इफ द गिवन ट्रायंगल इज आयसोस्केल्स ट्रायंगल देन बाकीचं स्टेटमेंट आहे असं कॉपी होणार बघा. इथून पुढचं या कॉमन नंतरचं स्टेटमेंट ॲज इट इज कॉपी होणार. देन इट्स सेगमेंट जॉईनिंग द व्हर्टेक्स अँड द मिड पॉईंट ऑफ अ बेस इज परपेंडिक्युलर टू द बेस. ओके, थोडंसं ग्रामॅटिकली पार्ट आहे यामध्ये इंग्लिशचा. राईट द कॉन्व्हर्स ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट. आता कॉन्व्हर्समध्ये तुम्हाला माहित आहे अँटीसिडंट आणि कॉन्सिक्वेंटची जागा आपल्याला बदलायची. द अल्टरनेट अँगल्स फॉर्म बाय 2 पॅरलल लाईन्स अँड देअर ट्रान्सव्हर्सल आर कॉन्ग्रंट. आता जर तुम्ही बघितलं असेल तर हे दिलेलं काय वाक्य आहे ते फक्त एक सिम्पल स्टेटमेंट आहे, पण कॉन्व्हर्स लिहिण्यासाठी तुम्हाला लागते कंडिशनल स्टेटमेंट. त्यामुळे पहिला याचा आपण कंडिशनल स्टेटमेंटमध्ये कन्वर्ट करायचं. इफ 2 लाईन्स आर पॅरलल देन द अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रंट. हे तुम्हाला ऑलरेडी 8ला झाले बघा स्टेटमेंट. ओके, तर याचं कंडिशनल स्टेटमेंटचं कॉन्व्हर्समध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजे हे अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रंट पहिला येणार आणि 2 लाईन्स आर पॅरल काय होणार, नंतर येणार. फक्त त्यामध्ये थोडेसे शब्द आपल्याला ॲड करायचे. इफ द अल्टरनेट अँगल्स फॉर्म बाय 2 लाईन्स अँड देअर ट्रान्सव्हर्सल देन द लाईन्स आर पॅरल. म्हणजे थोडक्यात काय बघा, अल्टरनेट अँगल्स 2 लाईनमुळे आणि ट्रान्सव्हर्सलमुळे फॉर्म होत असतील. ओके, तर ते लाईन्स काय असणार आहेत,
पॅरलल असणार. तिथे एक शब्द ऍड करायचा राहिला बघा. इफ द अल्टरनेट अँगल्स फॉर्म बाय टू लाईन्स अँड देअर ट्रान्सव्हर्सल आर कॉन्ग्रुएंट देन द लाईन्स आर पॅरलल. एक शब्द तिथे ऍड करा. नेक्स्ट वन, इफ अ पेअर ऑफ इंटेरियर अँगल्स मेड बाय ट्रान्सव्हर्सल ऑफ टू लाईन्स आर सप्लिमेंटरी देन लाईन्स आर पॅरलल. आता याचा मिनिंग समजावून पहिला. जर इफ म्हणजेच काय, जर पेअर ऑफ इंटरल अँगल्स ओके मेड बाय ट्रान्सव्हर्सल ऑफ टू लाईन्स अँड आर सप्लिमेंटरी, म्हणजे दोन लाईन आणि ट्रान्सव्हर्सलमुळे जर जे इंटरल अँगल्स होतात ते सप्लिमेंटरी मीन्स ज्याचे ॲडिशन 180 येते सप्लिमेंटरी असतील तर त्या दोन लाईन्स काय असणार आहेत, पॅरल. आता त्याचा अपोजिट काय होणार, जर लाईन पॅरल असेल तर काय होणार, इंटरल अँगल सप्लिमेंटरी. हेच आपल्याला वर्ड्समध्ये लिहायचं. इफ टू लाईन्स आर पॅरल आलं का बघा, द लाईन्स आर पॅरल ते आलं, पहिलं आलं. इफ द टू लाईन्स आर पॅरल दे वरचा ॲज इट इज कॉपी होणार. देन अ पेअर ऑफ इंटरल अँगल्स मेड बाय ट्रान्सव्हर्सल ऑफ टू लाईन्स आर सप्लिमेंटरी. नेक्स्ट वन, द डायगोनल्स ऑफ अ रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट. आता याचं कन्वर्ट पहिला कशामध्ये करावं लागेल, इफ अँड देन मध्ये. कंडिशनल स्टेटमेंट. कंडिशनल स्टेटमेंट काय होणार, इफ द क्वाड्रिलॅटरल इज रेक्टँगल देन इट्स डायगोनल्स आर कॉन्ग्रुएंट. आता याचा अपोजिट काय होणार, जर डायगोनल कॉन्ग्रुएंट असतील तर तो काय असणार आहे, रेक्टँगल येणार आहे. ओके, इफ द डायगोनल्स ऑफ अ क्वाड्रिलॅटरल आर कॉन्ग्रुएंट देन इट इज rectangle. Okay, let's see next example. Okay, so today we have to complete it practice set 1.3. Okay, so अशामध्ये आपण इनडायरेक्ट प्रूफ ॲज वेल ॲज कॉन्व्हर्स, त्यानंतर आपण इनडायरेक्ट प्रूफ, त्यानंतर प्रॅक्टिस सेट 2.2 कम्प्लीट केलेला आहे. ओके, नेक्स्ट लेक्चरला आपण प्रॉब्लेम सेट स्टार्ट करणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्ही पहिला सगळा होमवर्क ॲज वेल ॲज सगळ्या व्हिडिओज प्रॉपरली बघून त्याचं अंडरस्टँडिंग करून घ्या, म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम सेट सोडवताना काही प्रॉब्लेम येणार नाही. थँक्यू.